these performance characteristics: selectivity, sensitivity, fidelity, image frequency rejection ratio, stability, and automatic gain control. So these performance characteristics we have seen for this AM receiver. नंतर आपण पॉइंट पुढचा बघितला होता mixer. So what is the function of mixer in AM receiver? Why we use function the mixer block in the AM receiver? Yes, ma'am. The mixer is basically a non-linear resistance with Hmm. the two input at different frequencies. A mixer is a convert RF signal into IF. It is used to convert the RF signal into IF form. Okay. Then the another function of mixer it is used to mix the two input frequencies. जे इनपुटला दोन फ्रिक्वेन्सी सिग्नल दिलेत आपण ते तो मिक्स करतो आणि आउटपुटला आपल्याला रिझल्टंट फ्रिक्वेन्सी सिग्नल मिळतो. मग रिझल्टंट फ्रिक्वेन्सी सिग्नल म्हणजे इथं IF फ्रिक्वेन्सी आहे. इनपुटचे दोन सिग्नल आहेत एफ एस म्हणजे AM सिग्नलची फ्रिक्वेन्सी, FO म्हणजे लोकल ऑसिलेटरची फ्रिक्वेन्सी. मग मिक्सरचे दोन टाईप आहेत, फ्रिक्वेन्सी मिक्सर आणि सेपरेटली एक्साइटेड मिक्सर. त्यातला आपण फ्रिक्वेन्सी मिक्सर बघितलाय. So this is block diagram and this the functional diagram we have seen. Okay, आणि पुढची प्रोसेस बघितली होती आपण ट्रॅकिंग. ट्रॅकिंगचा अर्थ काय? इट इज द प्रोसेस युज्ड इन द रिसिव्हर फॉर this is the procedure for tuning or synchronization at the receiver. की जसं आपण बघितलं की ट्रान्समीटर आणि रिसिव्हर मध्ये कुठला का ब्लॉक असेना तुमचा किंवा कुठलंही ऍप्लिकेशन असे ना, there must be synchronization between transmitter and receiver. Okay, so for the synchronization between transmitter and receiver we use the tuning capacitors at the receiver. They are placed in a particular slot आणि ही जी काय प्रोसेस आहे ह्याला आपण म्हणतो ट्रॅकिंग प्रोसेस. मग तिथं कॅपॅसिटरची व्हॅल्यू चेंज करून आपण त्याची फ्रिक्वेन्सी चेंज करू शकतो रिसिव्हरला आणि फ्रिक्वेन्सी चेंज करून आपण ट्युनिंग करू शकतो. और यू रिमेंबर वन थिंग दॅट ट्युनिंग इज ऑलवेज रिलेटेड विथ द फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी ऍडजस्टमेंट करावी लागते आपल्याला ट्युनिंग पर्पजसाठी. ओके, सो दीज आर द बेसिक थिंग्स that we have seen yesterday, and we have started with this point AM detector. Now you tell me, I had asked you one question yesterday and there we stop. What is the difference between AM detector and AM receiver? What is the difference between AM detector and AM receiver? Yes, Shreya, what is the difference between AM detector and AM receiver? आवाज येतोय का माझा? See, today some electricity problem is there. Wi-Fi may get disconnected. त्यामुळे आवाज नाही आला तर मला लगेच सांगा. आवाज येतोय सगळ्यांना? Yes, ma'am. येस. ओके. रिसिव्हर आणि डिटेक्टर ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे सांगा. आपण जेव्हा AM रिसिव्हर म्हणतो आणि AM डिटेक्टर म्हणतो तर काय डिफरन्स आहे दोन्हीमध्ये? गिव्ह द आन्सर प्लीज. What is the difference in AM detector and what is the difference in AM detector and AM receiver? आपण ट्रान्समीटर मध्ये सुद्धा बघितलं होतं AM मॉड्युलेटर सर्किट आणि AM ट्रान्समीटर ह्याच्यामध्ये काय फरक आहे ते बघितलं होतं आपण. सिमिलरली देयर इज डिफरन्स इन दिस AM detector and AM receiver. What is the difference? Can you tell that difference? आता AM ट्रान्समीटर म्हणजे
काय आणि एएम मॉड्युलेटर म्हणजे काय ते सांगा आधी मला, त्याच्यावरून आपण हे कम्पेअर करू. Yes, you give the answers, please. What is the difference in AM transmitter आणि AM modulator? मॉड्युलेटरचं काय फंक्शन आहे? जे तुम्हाला येते आन्सर ते सांगा, बट गिव्ह द आन्सर्स. AM मॉड्युलेटर सर्किट काय करतं? काय करतं AM मॉड्युलेटर सर्किट? What is the function of AM modulator circuit? Okay, what is the difference in AM modulator and AM transmitter? मॉड्युलेटरचं काय फंक्शन असतं बेसिक औदुंबर? What is the function of AM modulator circuit? modulating the origins. हा, मॉड्युलेटर हा मॉड्युलेशन करतो. मग ट्रान्समीटर मध्ये मॉड्युलेटर हा इम्पॉर्टंट ब्लॉक आहे. दॅट इज वन कन्सेप्ट दॅट वी हॅव सीन. बट देर इज नॉट ओनली फक्त मॉड्युलेटर हा एकच ब्लॉक ट्रान्समीटर मध्ये नसतो. एक्सेप्ट मॉड्युलेटर देर आर अदर ब्लॉक्स ऑल्सो प्रेझेंट इन द ट्रान्समीटर. कुठले कुठले ब्लॉक आपण बघितले होते? मिक्सर आहे, देन द एम्प्लिफायर इज देअर, IF एम्प्लिफायर, RF एम्प्लिफायर, लाईक दॅट. इन केस ऑफ रिसिव्हर ऑल्सो जे मेन डिमॉड्युलेशनचं फंक्शन करतं दॅट ब्लॉक इट इज AM डिटेक्टर. डिमॉड्युलेशनचं फंक्शन ज्या ब्लॉकमध्ये होतं दॅट इज AM डिटेक्टर. मग डिटेक्टर हा इम्पॉर्टंट कंपोनंट आहे. डिटेक्टर हा इम्पॉर्टंट कंपोनंट आहे AM रिसिव्हर मधला. But apart from detector, there are other blocks also in the AM receiver. Okay, so that is the concept or that is the difference in detector and AM receiver. Are you getting? मग ऍक्च्युअल AM डिमॉड्युलेशनचं जे काम आहे ते कुठल्या ब्लॉक मध्ये होतं? डिटेक्टर मध्ये होतं. सो वी आर गोइंग टू सी two types of AM detector. Okay, so first we have to see what is the function of detector. It performs the function of extracting original information signal from AM. म्हणजे AM चा जो इनपुट सिग्नल आलेला आहे AM रिसिव्हरला त्याच्यामधून तो मॉड्युलेटिंग सिग्नल एक्स्ट्रॅक्ट करतो. or we can say it is recovering the original modulating signal from the AM signal. That is the function of AM detector. Then there are two types of AM detectors we have to study in our syllabus. First one is envelope detector, that is also called as diode detector, and second one it is the rectifier detector. Are you getting the concept? See, today why you are not giving the answers, not responding? Getting or not? Megha, Sakshi, Aishwarya, not responsive from last two lectures. समजतंय का? सृष्टी? Yes, I'm getting. ओके, मग AM डिटेक्टरचे दोन टाइप आपण स्टडी करणार आहोत. त्यातला पहिला टाइप आहे एनव्हलप डिटेक्टर और दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज द डायोड डिटेक्टर. ओके, सो वी विल सी फर्स्ट इट्स सर्किट डायग्राम अँड देन वी विल सी द डिस्क्रिप्शन. आता बघा, AM डिटेक्टर आहे तो. सो व्हॉट विल बी द बेसिक इनपुट फॉर द AM डिटेक्टर? Or I will show you some block diagram of AM receiver, general block diagram, so that you will have the idea की AM receiver मध्ये डिटेक्टर कुठं प्लेस केलेला असतो. ओके, सो इफ यू सी द ब्लॉक डायग्राम AM receiver. हे बघा, ह्या दोन डायग्राम मी तुम्हाला दाखवते. AM रिसिव्हरच्या आहेत ह्या बरं का. मग AM रिसिव्हर मध्ये पहिल्यांदा AM सिग्नल आला
RF filter, mixer, already we have seen this. आणि इथं जो AM demodulator block आहे ह्याचे टाइप्स आपण आता बघतोय. मग हा AM demodulator त्यालाच आपण AM detector म्हणतो. So that block is important block in the AM receiver and its basic function is to extract the modulating signal from the modulated signal. मग AM detector चे पहिला टाइप आपण बघतोय envelope detector which is also known by the name as diode detector. Okay, so here the basic signal कुठला असणार आहे AM detector ला? What will be the basic input signal for AM detector? कुठल्या फॉर्म मधला असणार आहे बेसिक सिग्नल AM डिटेक्टरच्या इनपुटला? Analog modulating signal. Modulating AM signal. wave. AM wave. AM wave it will be. डिटेक्टर बघतोय आपण. लक्षात ठेवा मॉड्युलेटरच्या इनपुटला मॉड्युलेटिंग आणि कॅरियर सिग्नल असतात. त्याचं मॉड्युलेशन होतं आणि आपल्याला मॉड्युलेटेड सिग्नल मिळतो. तो आपण ट्रान्समिट करतो. मग ऑब्विसली रिसिव्हर मध्ये पहिला इनपुट सिग्नल कुठला असतो? आपला मॉड्युलेटेड सिग्नल. मग इथं आपल्याला डिटेक्शन करायचंय म्हणजे ऑब्विसली इनपुटला मिळणारा सिग्नल हा कुठल्या फॉर्म मध्ये असणार आहे इथला? इट विल बी इन द फॉर्म ऑफ मॉड्युलेटेड सिग्नल. मग आता हा AM डिटेक्टर आहे त्यामुळे ह्याचं पहिलं बेसिक इनपुट आहे AM सिग्नल. मग हा AM सिग्नल जो आहे तो इथं पहिले बेसिक वेवफॉर्म दाखवलेले. दिस इज द AM वेवफॉर्म गिवन ॲज इनपुट टू दिस envelope detector. So we are considering the envelope detector type. मग envelope detectorचा दोन बघायचे आपल्याला डायग्राम. एक म्हणजे त्याची सर्किट डायग्राम and simultaneously we are going to see the graphs related to that so that it will be easy for you to understand. AM input, first basic input given to this AM detector. Then हा AM वेवफॉर्म सिग्नल झाला पहिला. मग हा पहिल्यांदा कुठून पास होतो? डायोड मधून. नाउ यू टेल मी व्हेन this signal will pass through diode, what will happen? What is the function of diode? It is acting as a unidirectional device किंवा डायोड जो आहे त्याच्यामधून करंट फक्त एका डायरेक्शनला ट्रान्समिट होतो. when it will be forward biased then and then only the signal will be transmitted through the diode. मग आता ह्या AM सिग्नल मध्ये पॉझिटिव्ह हाफ सायकल आहे आणि निगेटिव्ह हाफ सायकल आहे. किंवा तुम्ही एक सिंपल कन्सेप्ट बघितला असेल की डायोड इज ऍक्टिंग ॲज अ क्लिपर. डायोड इज ऍक्टिंग ॲज अ क्लिपर म्हणजे काही त्यातला ठराविक पार्ट जो असतो तो काय होतो त्याच्यामधून क्लिप होतो. ओके, सो when this AM signal it is passed through the diode, हा फक्त पॉझिटिव्ह हाफ सायकल ह्याचा असताना हा डायोड फॉरवर्ड बायस होईल आणि निगेटिव्ह हाफ सायकल असताना हा डायोड रिव्हर्स बायस होईल. or simply we can say this diode it is acting as a clipper and we will get only positive half cycle at the output of this diode. समजतंय का? ही वेवफॉर्म समजतात पहिल्या दोन? Are you getting that two waveforms? Getting or not? Yes. काय Ma'am, झालं once again तिथं? repeat करें. ओके, हे पहिलं समजला. हा आपण AM डिटेक्टर बघतोय. AM डिटेक्टर मध्ये बरेच टाइप्स आहेत. त्यातले आपल्याला दोन बघायचे आहेत आपल्या सिलेबस मध्ये. विच टू टाइप्स वी आर कन्सिडरिंग इन आवर सिलेबस? Which Diode two and types? envelope detector. Diode, that is also called as the envelope detector. Okay, then diode detector we are considering. कारण त्याच्यामध्ये मेन फंक्शनिंग जे आहे ते सगळं डायोड वरती डिपेंडेंट असतं. मग पहिला इनपुट सिग्नल, बेसिक इनपुट सिग्नल कुठला आलेला आहे ह्या सर्किटला? व्हॉट इज द फर्स्ट बेसिक इनपुट सिग्नल गिवन टू दिस सर्किट? AM सिग्नल. मग AM सिग्नल पहिल्यांदा कुठून पास होतोय? कुठून पास होतोय AM सिग्नल? कुठल्या डिव्हाइस मधून पास होतोय आलेला AM सिग्नल पहिल्यांदा? कुठल्या डिव्हाइसला दिलाय हा AM सिग्नल? आपण स्क्रीन दिसते ना तुम्हाला सगळ्यांना? Diode. फर्स्ट इट इज गिवन टू द डायोड. मग हा आपला AM सिग्नल आहे. हा जेव्हा डायोड मधून पास होतो तेव्हा फक्त ह्याच्यातलं पॉझिटिव्ह सायकल इथं प्रेझेंट राहतं आणि निगेटिव्ह पार्ट त्यातला काय होतो?
clip होतो, or we can say it is removed. So there is presence of only positive part. मग हा AM सिग्नल जो आहे ह्याचा निगेटिव्ह पार्ट डिलीट होतो आणि हा फक्त पॉझिटिव्ह पार्ट कुठं प्रेझेंट राहतो, डायोडच्या आउटपुटला. हे समजलं इथपर्यंत? दॅट आय एम आस्किंग. इज इट क्लिअर? Yes, ma'am. Now next, this is the positive, this is the positive part. Then next it is passed through this RC circuit. So RC circuit, this RC circuit, it is acting as a low pass filter. So it will allow, आता हा जो सिग्नल आहे ह्याच्यामध्ये कॅरियर फ्रिक्वेन्सीज प्रेझेंट आहेत. So carrier frequencies are of high values. So from this waveform, when this waveform it is passed through this RC circuit low pass filter, then from that signal this high frequency components are removed and only low frequency component, that is our original modulating signal, we are getting at the output. This is the basic working principle of diode detector or envelope detector. See, once again I will repeat. हा AM सिग्नल पहिल्यांदा आपण डायोड थ्रू पास करतो. मग तो डायोड थ्रू पास केल्यानंतर काय होतं, त्यातला फक्त पॉझिटिव्ह पार्ट इथं शिल्लक राहतो, निगेटिव्ह पार्ट इट इज क्लिप्ड. सो फ्रॉम दिस डायग्राम or from this part, when this waveform it is passed through this RC circuit, or this is the RC circuit whose frequency it is adjusted same as our modulating signals frequency. मग हा सिग्नल यातून ट्रान्समिट केल्यानंतर ह्याच्यातून बाकीचे कंपोनंट डिलीट होतात आणि फक्त मॉड्युलेटिंग सिग्नल फ्रिक्वेन्सीच्या किंवा मॉड्युलेटिंग सिग्नलच्या फ्रिक्वेन्सी एवढे कंपोनंट ह्याच्यामध्ये फक्त शिल्लक राहतात. सो दिस कॅरियर फ्रिक्वेन्सी कंपोनंट्स आर रिमूव्ड अँड वी गेट ओनली the modulating signal at the output of this envelope detector. Are you getting now or any doubt? Yes, getting this or not? समजते का? or any problem in that? डायोड मधून ते पास No केल्यानंतर problem, ma'am. इट इज कन्वर्टेड इनटू ओनली पॉझिटिव्ह पार्ट. आणि हा जो आहे सिग्नल ह्याच्यामध्ये हाय फ्रिक्वेन्सी कंपोनंट पण प्रेझेंट आहे. मग जेव्हा आपण तो ह्या आरसी सर्किट मधून पास करतो, मग हे आरसी सर्किट इट इज डिझाइन्ड ॲज अ लो पास फिल्टर हुज फ्रिक्वेन्सी इट इज सेट सेम ॲज दॅट ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल्स फ्रिक्वेन्सी. मग हा काय करेल, ह्या सर्किट मधून ह्या वेवफॉर्म मधले फक्त मॉड्युलेटिंग सिग्नल फ्रिक्वेन्सीचे कंपोनंट ट्रान्समिट करतो आणि कॅरियर फ्रिक्वेन्सीचे कंपोनंट तो इलिमिनेट करतो. सो वी आर एबल टू रिकवर द मॉड्युलेटिंग सिग्नल ॲट द आउटपुट. दिस इज द फंक्शन ऑफ दिस एनव्हलप डिटेक्टर अँड दिस इज फ्रिक्वेंटली युज्ड सर्किट फॉर प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन. तुम्ही जर प्रॅक्टिकल किट बघितले तर तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त most of the circuits you will get the diode detector or envelope detector used as the AM receiver. Okay, so that is the functioning of envelope detector. Same it is given here. It is simple detector type which is commonly used for AM detection. It consists of combination of diode and low pass filter formed by combination of resistor and capacitor. So this RC it is forming the low pass filter. AM signal is given as input and diode converts it in the unidirectional signal. हा फक्त पॉझिटिव्ह मधला सिग्नल आपल्याला मिळतो इथं. It clips the negative part of AM and only positive cycle is present at the diode output. It is passed through the RC circuit and we get original modulating signal at the output. Okay, so this is the concept of diode detector or envelope detector. So what are the advantages? It has ability to handle relatively high power signal at the input. म्हणजे जरी हाय पॉवर सिग्नल याच्यामध्ये इनपुटला असले तरी
it is having the capability to handle that signal and high efficiency up to 90%. आता इथे इफिशियन्सी कशी डिफाइन करणार तुम्ही सांगा मला. एएम रिसिव्हर हा किंवा एएम डिटेक्टर हा इफिशियंट आहे असं कधी म्हणू शकतो आपण. when we can say the AM detector is efficient. कशी डिफाइन करणार तुम्ही डिटेक्टरची इफिशियन्सी. कधी म्हणू शकतो आपण तो इफिशियंट आहे असं. ऐश्वर्या. when we will say the AM receiver is efficient or AM detector. आता हाच डिटेक्टर आहे इथं आपण काय म्हणतो ऍडव्हान्टेजेस मध्ये त्याची इफिशियन्सी 90% आहे याचा अर्थ काय होतो मला सांगा. What is the meaning of its efficiency of AM detector or AM receiver? What is the efficiency definition for AM detector? Give the answer. Suitable for detection. Yes, correct. किती पर्सेंट तो डिटेक्ट करतोय म्हणजे जर त्यांनी सगळे सिग्नल डिटेक्ट केले किंवा सगळे सिग्नल जर त्यांनी कन्वर्ट केले ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये तर वी कॅन से इट इज हॅव्हिंग 100% इफिशियन्सी. त्यातले कुठलेही सिग्नल वेस्ट न होता जे काही एएम सिग्नल ह्याच्या इनपुटला मिळालेला आहे त्यातले सगळे सिग्नल जर त्यांनी कन्वर्ट केले मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये तर आपण काय म्हणू शकतो इट इज हॅव्हिंग द इफिशियन्सी ऑफ 100%. Here the efficiency it is given as 90%. That is the advantage. And disadvantages are no amplification occurs in the diode detector and it is having less selectivity. Selectivity म्हणजे to select the expected frequency signal that is called as the selectivity. And it is having the less selectivity, that is one disadvantage of this diode detector circuit. And another disadvantage is no amplification occurs in the diode detector. Okay, so this is about the envelope detector. So are you getting this point? जर क्वेश्चन असा असेल की एक्सप्लेन द एएम डिटेक्टर then these two types are there that you have to write and then explain the any one type. So out of that first we have seen envelope diode detector which is frequently used for practical application. Now what is the second type of detector that we have to see? What is second type of detector? कुठला आहे दुसरा एएम डिटेक्टर? What is the second type of AM detector? Rectifier detector. Yes, that is rectifier detector. मग आता बेसिक फंक्शन ऑलमोस्ट 80% सेम आहे दोन्हीचं पण ह्याच्यामध्ये ऍडिशनली एक लो पास फिल्टर आपण यूज करतो ज्याच्यामुळं रिसिव्हरला मिळणाऱ्या मॉड्युलेटिंग सिग्नलची क्वालिटी ही डायोड डिटेक्टर मधल्या मॉड्युलेटिंग सिग्नल पेक्षा जास्त हाय असते. Okay, so that is the concept. So we will see its working principle. In this detector type, diode is acting as a rectifier. So this first, this diode, आता इथं सुद्धा सेम आहे. बेसिक इनपुट आहे AM सिग्नल. AM सिग्नल कुठे दिला पहिल्यांदा डायोडला. This diode it is acting as a rectifier. In front of diode, resistor is connected in series and its output is given to the low pass filter. Initially we have used one diode, after that we are using one resistor and after that the low pass filter it is used. Okay, then diode converts the AM signal into unidirectional AM, same function like this. इथं सुद्धा काय होतं त्या डायोडच्या इनपुटला AM सिग्नल दिलेला असतो त्याला कशामध्ये कन्वर्ट करतो तो युनिडायरेक्शनल. So it is converting the
ओके. So initially this rectifier detector मध्ये initially this diode it is used. डायोडच्या इनपुटला आपण AM सिग्नल देतो and again same as that of diode detector डायोडचा आउटपुट काय मिळेल आपल्याला डायोडच्या आउटपुटला युनिडायरेक्शनल सिग्नल मिळतो. ओके. देन नेक्स्ट डायोडच्या पुढे कुठला ब्लॉक यूज केलेला आहे आफ्टर डायोड वी हॅव यूज द रेजिस्टर and after resistor low pass filter it is used. Okay, so diode converts the AM signal into unidirectional AM. This unidirectional AM signal is passed through low pass filter which is additional block used in this rectifier detector. म्हणजे हे दोन डायग्राम जर तुम्ही कंपेअर केला तर कुठला ऍडिशनल ब्लॉक आहे इथं रेक्टिफायर डिटेक्टर मध्ये which is not present in the envelope detector. Which additional block is used in the rectifier detector? Low pass filter. Low pass filter. Okay. So low pass filter is additional block used in the rectifier detector. मग हे लो पास फिल्टर यूज केल्यामुळे काय होतं अजून जे फिल्टरिंग प्रोसेस आहे फिल्टरिंग कशासाठी करतोय आपण फक्त मॉड्युलेटिंग सिग्नल साठी. ओके. वी वॉन्ट ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल ॲट द आउटपुट. सो वी are using here the low pass filter which is again increasing the quality of modulating signal. म्हणजे ह्या प्रोसेस मध्ये हा आरसी फिल्टर फक्त आपण यूज करतोय ऍज अ लो पास फिल्टर. मग याच्यामध्ये जर काही still some amount of carrier frequency components are present, that presence it is avoided in this rectifier detector. म्हणजे अजून फिल्टरिंग प्रोसेसची क्वालिटी काय होते इथं इन्क्रीज होते त्यामुळे मॉड्युलेटिंग सिग्नल आपल्याला जो फायनल मिळतो तो प्युअर फॉर्म मधला असतो. ओके. So low pass filter removes the carrier component and only modulating signal will be present at the output. Then after the low pass filter RC circuit is used and based on the RC time constant modulating signal it is recovered at the output. म्हणजे दोन्हीचं फंक्शन ऑलमोस्ट 80% सेम आहे फक्त आपण ह्याच्यामध्ये ऍडिशनली ब्लॉक कुठला यूज केलाय additional block we have used here the low pass filter because of which the quality of the modulating signal at the receiver it is increased or we can say due to the याचा काय advantage आहे due to addition of low pass filter selectivity of receiver it is increased. Okay, so see this diagram AM signal given to diode त्याच्या पुढे एक रेजिस्टर यूज केला आपण आफ्टर दॅट लो पास फिल्टर इट इज युज्ड. After low pass filter again we are using the RC circuit which is again helping to recover the modulating signal. So output signal it is given as M of T. V in is AM signal. So if you compare the two methods which one is giving the better performance out of these two methods? Which one is giving better performance? कशाचा परफॉर्मन्स चांगला आहे सांगा मला एनवलप डिटेक्टर और रेक्टिफायर डिटेक्टर Rectifier. rectifier detector. Okay, so these are the two types of the AM detector circuits. Okay, so are you getting that 2 points? Is it clear? Shall we start with the next point? Yes, ma'am. आता आपण ट्रान्समीटर मध्ये तीन टाइपचं सिग्नल जनरेशन बघितलेलं आहे. ओके, कुठल्या तीन टाइपचे सिग्नल जनरेशन बघितले होते पहिला बेसिक एएम सिग्नल जनरेशन बघितलं होतं आपण. आफ्टर दॅट वी हॅव सीन द DSBSC जनरेशन and after that we have seen the SSBSC जनरेशन. मग तसंच आपल्याला आता रिसिव्हर मध्ये सुद्धा ह्या तिन्हीचं डिटेक्शन कसं होतं म्हणजे आता जे आपण एएम डिटेक्टर बघितले त्या एएम डिटेक्टर मध्ये आपण एएम सिग्नल मधून मॉड्युलेटिंग सिग्नल कसा एक्सट्रॅक्ट करायचा हे बघितलं.
तसंच आता पुढच्या पॉइंट मध्ये काय बघायचं आपल्याला, हाऊ टू डू डिमॉड्युलेशन ऑफ DSBSC सिग्नल अँड नेक्स्ट वी हॅव टू सी हाऊ टू डू डिमॉड्युलेशन ऑफ SSBSC सिग्नल. ओके, AM रिसेप्शन किंवा AM डिटेक्टर जे आपण आता बघितले त्याच्यामध्ये बेसिक सिग्नल हा AM सिग्नल आहे, ज्याच्यामध्ये 3 कंपोनंट प्रेझेंट असतात बेसिक AM मध्ये, अप्पर साइड बँड, लोअर साइड बँड आणि कॅरियर. पण जेव्हा आपण DSBSC सिग्नलचं डिमॉड्युलेशन बघतो तेव्हा त्या DSBSC मध्ये कॅरियर प्रेझेंट असतो का? सपोज आता इथं कसं आहे, AM डिटेक्टरला मी बेसिक सिग्नल AM दिला, तसा जेव्हा त्या रिसिव्हरला DSBSC सिग्नल आपण देतो त्याच्यातून मॉड्युलेटिंग सिग्नल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी, तेव्हा त्या DSBSC सिग्नल मध्ये कॅरियर कंपोनंट प्रेझेंट असणार आहे का? लक्षात येत आहे का तुम्हाला? पहिला पॉइंट समजला. आता AM डिटेक्टर आपण बघितले, 2 टाईपचे AM डिटेक्टर बघितले, एनव्हलप डिटेक्टर आणि कुठला, रेक्टिफायर डिटेक्टर. मग त्याच्यामध्ये काय कन्सेप्ट होता की इन AM रिसिव्हर, ओके सो आय विल राईट हिअर, इन AM रिसिव्हर व्हॉट वी हॅव डन, आपण मॉड्युलेटिंग सिग्नल एक्स्ट्रॅक्ट केला. कशापासून एक्स्ट्रॅक्ट केला? In AM receiver we have recovered or we have extracted the modulating signal from which signal? कशातून आपण मॉड्युलेटिंग सिग्नल एक्स्ट्रॅक्ट केला? मॉड्युलेटेड. मॉड्युलेटेड मधून. पण कुठला मॉड्युलेटेड होता तो? AM, which was in the basic AM form, म्हणजे ज्याच्यामध्ये AM कॅरियर, अप्पर साइड बँड आणि लोअर साइड बँड हे कंपोनंट प्रेझेंट असतात. Okay, so from the basic AM signal. Okay, but now when we are considering this DSBSC signals demodulation, DSBSC demodulation म्हणजे काय करायचं आपल्याला, DSBSC जो आपण ट्रान्समिट केलेला आहे तो रिसिव्हरला घेऊन त्या DSBSC मधून आपल्याला ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल रिकव्हर करायचा आहे. मग ह्या पहिल्या डिटेक्टर मध्ये आता जे आपण बघितले आणि DSBSC डिमॉड्युलेटर, ह्याच्यामध्ये मेन डिफरन्स काय असणार आहे की हा जो DSBSC सिग्नल इनपुटला मिळेल ह्या रिसिव्हरच्या, त्याच्यामध्ये कॅरियर प्रेझेंट असणार आहे का? दॅट आय एम आस्किंग. DSBSC कसं कन्वर्ट केला आपण? आपण 3 बघितले की नाही फॉर्म, AM, AM नंतर काय बघितलं आपण? DSBSC, आणि DSBSC नंतर कुठला बघितला होता? SSBSC. मग आता AM ला DSBSC मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? काय मायनस करावं लागतं बेसिक AM सिग्नल मधून? कॅरियर सिग्नल. बघा आता कन्सेप्ट लक्षात घ्या. कॅरियर. AM मधून आपण कॅरियर सप्रेस केला, म्हणजे मी इथं सिंपल मॅथमॅटिक्स मध्ये लिहिते, AM मायनस कॅरियर व्हेन वी डू वी गेट DSBSC. DSBSC मधून परत एक साइड बँड मी सप्रेस केला, DSBSC मायनस साइड बँड. DSBSC मधून एक साइड बँड सप्रेस केला की मला काय मिळतो? SSBSC मिळतो. हे सगळं कुठल्या ब्लॉक मध्ये होतं? दिस इज डन इन द ट्रान्समीटर साइड, बरोबर आहे. हे सगळं आपण ट्रान्समीटर मध्ये बघितलं होतं. दिस आय विल हायलाइट विथ दिस येलो पार्ट. आता जेव्हा मला DSBSC चं डिटेक्शन करायचंय रिसिव्हर साइडला, तेव्हा मला ह्याच्या रिव्हर्स प्रोसेस करावी लागते की DSBSC हा डिमॉड्युलेशनला पुढे द्यायच्या आधी DSBSC ला मला प्युअर AM मध्ये कन्वर्ट करायचंय. DSBSC ला प्युअर AM मध्ये कन्वर्ट करायचं, आणि आपण आता जे AM डिटेक्टर बघितले, एनव्हलप आणि डायोड डिटेक्टर और डायोड डिटेक्टर अँड रेक्टिफायर डिटेक्टर, ते 2 डिटेक्टर यूज करून आपण AM चं डिमॉड्युलेशन करू शकतो. मग मला पहिली स्टेप कुठली घ्यायची आहे? रिसिव्हरला DSBSC मला कशामध्ये कन्वर्ट करायचंय? DSBSC has to be converted in which form? First, लक्षात येतो का कन्सेप्ट तुम्हाला? बघा, AM रिसिव्हर आपण बघितले, AM रिसिव्हर मध्ये जो बेसिक इनपुट सिग्नल आहे तो AM फॉर्म मध्ये आहे.
मग आता जेव्हा आपण DSBSC डिमॉड्युलेशन बघतो, सो नाव वी विल व्हेन वी आर कन्सिडरिंग दिस DSBSC डिमॉड्युलेशन पार्ट, पहिल्यांदा आपल्याला त्या DSBSC सिग्नलला कशामध्ये कन्वर्ट करावं लागेल? That DSBSC signal first we have to convert into pure AM signal form. आणि एकदा तो DSBSC सिग्नल AM फॉर्म मध्ये कन्वर्ट झाला की आपण वरचे दोन AM डिटेक्टर यूज करून त्यातून ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल रिकव्हर करू शकतो. हा कन्सेप्ट समजतोय का तुम्हाला? Yes, Srushti, are you getting that what I am saying? Can you please repeat? AM डिटेक्शन पार्ट आपला संपलेला आहे. Okay. See, in our syllabus, whatever was the AM detection part that we have completed. AM डिटेक्टर मध्ये दोन टाइप बघितले आपण, एनव्हलप डिटेक्टर आणि रेक्टिफायर डिटेक्टर. आता पुढचा पॉइंट आपण बघतोय, हाऊ टू डू डिमॉड्युलेशन ऑफ DSBSC सिग्नल. मग DSBSC सिग्नलचं डिमॉड्युलेशन करण्यासाठी पहिल्यांदा काय करायचंय, त्या DSBSC सिग्नलला कशामध्ये कन्वर्ट करायचं आपल्याला? कुठल्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचं? Pure AM signal. Yes, that has to be converted in the pure AM signal. Now you tell me what I have to do to convert the DSBSC signal in AM form. काय करावं लागेल मला? DSBSC सिग्नल मध्ये काय ऍड करावं लागेल त्याला AM सिग्नल मध्ये कन्वर्ट करण्यासाठी? Along with AM signal, carrier signal have to be added. Yes, along with this DSBSC signal, we have to add the carrier. See, it is very simple. AM minus carrier DSBSC. मग DSBSC ला AM मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर काय करावं लागेल? हा कॅरियर इकडे येणार. मग DSB मध्ये आपण कॅरियर ऍड केला की त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतं? प्युअर AM सिग्नल मध्ये. आणि हा AM सिग्नल तुम्ही AM डिटेक्टरला दिला की आपण त्या AM डिटेक्टर मध्ये ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल एक्सट्रॅक्ट करू शकतो. हा बेसिक कन्सेप्ट आहे DSBSC डिमॉड्युलेशन मधला. समजतोय तुम्हाला कन्सेप्ट? मग जो कॅरियर आपण इथून AM मधून मायनस करून त्या AM ला DSBSC मध्ये कन्वर्ट केलं, तो सेम कॅरियर आपल्याला DSBSC मध्ये ऍड करावं लागेल ना. जर तिथं ऍड इकडं जो डिलीट केलाय त्या कॅरियरची व्हॅल्यू वेगळी असेल आणि इकडं जो ऍड केलाय त्या कॅरियरची व्हॅल्यू वेगळी असेल तर आपलं रिसिव्हर प्रॉपरली वर्क होईल का? नाही होणार. त्यामुळं whatever carrier we have subtracted in transmitter, same carrier we have to add in the DSB signal at the receiver. आणि त्यामुळे त्याला काय म्हणतो आपण त्या मेथडला? that is called as the synchronization method. लक्षात घ्या, ओरल मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की why this method it is called as the synchronization method. So as whatever carrier has been subtracted from AM signal to convert the AM in the DSBSC signal form, same carrier signal we have to add at the receiver in DSBSC signal. That's why that method it is called as the synchronization method. Are you getting the concept, basic concept? Yes? Yes, ma'am. So now we will see the description here. I had explained you the basic concept first in simple way. आता आपण सर्किट वगैरे बघू त्याचं. पहिल्यांदा हे लक्षात घ्या, DSBSC डिमॉड्युलेशन करण्यासाठी पहिल्यांदा DSBSC सिग्नल आपल्याला प्युअर AM मध्ये कन्वर्ट करावं लागतं. फॉर दॅट पर्पज वी हॅव टू ऍड carrier signal in the DSBSC signal and convert it into AM signal form. And once you get the pure AM signal form, then you can give that to the AM detector and we can recover the original modulating signal at the output by using that detectors. Okay, same it is given here. For this, means for demodulation of DSBSC signal, we have to add carrier in the DSBSC signal. This carrier is same as carrier which we are using for AM signal generation.
So this method it is called as the synchronization method, or it is also called as the synchronous detection method. Synchronous म्हणजे काय, दोन्ही मध्ये सिंक्रोनायझेशन आहे. जो कॅरियर आपण ट्रान्समीटर मध्ये यूज केला सेम आपण रिसिव्हर मध्ये यूज करतो. मग आता इथं बघा, पहिला हा ब्लॉक यूज केला इथं प्रोडक्ट मॉड्युलेटर. प्रोडक्ट मॉड्युलेटर काय करतो, आता हा पहिला इनपुट सिग्नल कुठला असणार आहे, डीएसबीएससी रिसिव्हरला हा डीएसबीएससी सिग्नल असणार आहे. So the first input at the DSBSC demodulator is DSBSC signal. Then another input given to this DSBSC signal, it is carrier, and this carrier it is generated through this local oscillator. म्हणजे हा DSBSC signal लोकल ऑसिलेटर कुठला सिग्नल जनरेट करतो, इथं कुठल्या फ्रिक्वेन्सीचा सिग्नल जनरेट होतो लोकल ऑसिलेटर मध्ये, हे डीएसबीएससी मध्ये आपल्याला कॅरियर ऍड करायचं आहे. मग लोकल ऑसिलेटरची फ्रिक्वेन्सी किती असेल ते आपल्या हातात असतं. मग इथं लोकल ऑसिलेटरच्या आउटपुटला आपण कुठला सिग्नल जनरेट करणे एक्सपेक्टेड आहे, ह्या डीएसबीएससी सिग्नल बेसिक दिला इनपुटला. मग इथून कुठला सिग्नल जनरेट व्हायला पाहिजे लोकल ऑसिलेटर मधून, कुठला सिग्नल जनरेट व्हायला पाहिजे, येस मेघा. SS. लोकल ऑसिलेटर मध्ये कुठला सिग्नल जनरेट व्हायला पाहिजे, ह्या डीएसबीएससी सिग्नल मध्ये आपल्याला कुठला सिग्नल ऍड करायचा आहे त्याला प्युअर एएम मध्ये कन्वर्ट करण्यासाठी, येस सृष्टी. Carrier signal. Carrier signal. Okay, Megha, yes, please try to understand. DSPSC signal हा आपल्याला AM मध्ये कन्वर्ट करायचा आहे, त्यामुळे त्या DSPSC सिग्नल ला आपण मेन इनपुट म्हणून दिलं प्रोडक्ट मॉड्युलेटरला. मग ह्याच्यामध्ये कॅरियर सिग्नल ऍड करायचा आहे, त्यामुळे ह्या लोकल ऑसिलेटर मधून आउटपुटला प्रोड्यूस होणारा सिग्नल हा कॅरियर सिग्नल पाहिजे. So that carrier it is produced at the output of this local oscillator. Then it is given to the product modulator, and हा जो आपल्याला इथं V of t मिळतो, this V of t is nothing but it is the pure AM signal. समजलं. मग हे जे इथपर्यंत हे दोन ब्लॉक आहेत किंवा इथपर्यंत ही जी डायग्राम आहे ती डायग्राम कशाची आहे, this is converting the DSBSC signal in the pure AM form by adding the carrier in the DSBSC signal. मग ज्या ब्लॉक मध्ये हे कन्वर्जन होतं तो ब्लॉक आहे प्रोडक्ट मॉड्युलेटर. S of t that is DSBSC सिग्नल, त्याच्यामध्ये कॅरियर सिग्नल ऍड होतो आणि इथं प्युअर AM सिग्नल आपल्याला आउटपुटला मिळतो. So this pure AM signal it is passed through this low pass filter to recover the original modulating signal. आता इथं तुम्ही लो पास फिल्टरच्या ऐवजी AM डिटेक्टर सर्किट सुद्धा यूज करू शकता. ओके, here you can use the AM detector circuit also instead of this low pass filter. So this AM detector will recover the original modulating signal from the AM signal and we get the demodulated output or original modulating signal at the output. Okay, so this is the, just a minute. ओके, सो हा AM सिग्नल आपण लो पास फिल्टर मधून पास केल्यानंतर ह्या लो पास फिल्टरची फ्रिक्वेन्सी मॉड्युलेटिंग सिग्नल फ्रिक्वेन्सीला ऍडजस्ट केलेली असते, त्यामुळे आपल्याला आउटपुटला जो कंपोनेंट मिळतो दॅट इज नथिंग बट मॉड्युलेटिंग सिग्नल. Another thing I was telling that instead of this low pass filter what we can use, what another circuit we can use instead of this low pass filter, काय वापरू शकतो आपण इथे ह्या लो पास फिल्टरच्या ऐवजी, what another circuit can be used instead of low pass filter, Balancer modulator. balanced modulator or no, balanced modulator that is not there. We can use here AM detector, कारण हा AM सिग्नल मिळालेला आहे वरती जो आपण AM डिटेक्टर बघितलाय. तर हे AM डिटेक्टर सर्किट सुद्धा तुम्ही
याच्या पुढे यूज केले एएम च्या पुढे जर तुम्ही एएम डिटेक्टर सर्किट यूज केले तरी आपल्याला इथं ओरिजिनल मॉड्युलेटिंग सिग्नल रिकवर होतो. ओके, सो दॅट इज द कन्सेप्ट ऑफ दिस सिंक्रोनस मेथड फॉर डिमॉड्युलेशन ऑफ डीएसपीएससी सिग्नल. दोनच पॉइंट याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहेत. पहिल्यांदा डीएसपीएससी सिग्नल मध्ये कॅरियर ऍड करून आपण त्याला कशामध्ये कन्वर्ट केलं, प्युअर एएम. एकदा का एएम सिग्नल मिळाला की त्याच्या पुढे लो पास फिल्टर यूज केलेला आहे. ज्या लो पास फिल्टरची फ्रिक्वेन्सी आपल्या मॉड्युलेटिंग सिग्नलच्या फ्रिक्वेन्सी एवढी सेम इथे ऍडजस्ट केलेली असते. त्यामुळे फक्त मॉड्युलेटिंग सिग्नल त्यातनं ट्रान्समिट होतो आणि बाकीचे सिग्नल त्यातनं फिल्टर होतात. अँड वी आर एबल टू गेट द डिमॉड्युलेटेड सिग्नल ऍट द output. And another thing I have told that instead of this low pass filter you can also write here the envelope detector or diode detector. Okay, any type of AM detector we can use, but the standard method it is using the low pass filter here at the output of this AM signal, and we get the original modulating signal at the output. मग आता इथं काय इक्वेशन दिलेले आहेत, V of t म्हणजे काय, AM सिग्नल जो प्रोडक्ट मॉड्युलेटरच्या आउटपुटला मिळतो आपल्याला. सो V of t इज इक्वल टू S of t इंटू C of t म्हणजे डीएसबीएससी सिग्नल आणि कॅरियर सिग्नल. Okay, so that two signals are combined. So that equation it is just given here. And what is the general formula to represent any sine wave? Its voltage multiplied by its frequency component. जसं आपण बघितलं होतं Vm is equal to capital Vm into sin omega mt, or Vc is equal to capital Vm into sin omega mt. So instead of sin you can also write here the cos. Okay, so this equation is additionally given. Okay, so this is the DSPSC demodulation method. So are you getting that point? समजले का DSPSC demodulation? Is it clear or not? Yes. Yes, ma'am. So we will stop here. If any doubt you can still ask. I will explain that point yesterday and then we will start with the next point. Okay, so you just put your numbers in the chat box, and I'm so as I told that for the syllabus coverage, anytime